हां तर बघा मम्मी इकडे बसली आणि काजलने जर विषय काढलाच आहे. मी विषय काढणार नव्हतो तुमच्यासमोर, पण मला एक असं वाटतं की मला काजल इकडे रे जरा. आता तुम्हाला सांगतो, काजलने जो पाकिट हरवला साईड पर्स म्हणतात, ब्लॅक कलरचे नाही का. हां मम्मी पण दिसतंय ना. ओके, असं साईड पर्स, ज्याला साईड पर्स समजलंच. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट मोबाईल होता काजलचा, त्याच्यात पॅन कार्ड होतं, त्याच्यात हेडफोन्स होते आणि त्याच्यात 600 रुपीज होते, जे आम्हाला माहिती आहे कारण मी काजलला ठेवायला दिले होते ते असे. म्हणजे आम्हाला एवढं स्टेशनला संधी मला ठेवायला दिले की बाबा परत कुठे आपलं इकडे तिकडे झालं तर थोडी कॅश हवी आपल्याकडे खिशात आहे ना. बाकी का ऑनलाईन तर होतच जातं. पण मला असं वाटतं की जर, आणि आता मी फोन करतो काजलच्या मोबाईलवर, हां मम्मीचा फोन आला आहे आणि जे काजलच्या फोनवर फोन करतोय ना मी, तर काय येतं काजल मोबाईलला ऑफ, स्विच ऑफ आहे, स्विच ऑफ येत आहे. म्हणजे समोरच्यांनी तो स्विच ऑफ केला. आणि जर समोरच्याला जर द्यायचाच असता ना तर त्यांनी ते कॉल लॉक नाही उघडला असं तरी पॅन कार्ड तर होताच ना. हो. आणि तेही नाही ॲक्च्युली मी तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी कुठे विसरली. रत्नागिरीचं वेटिंग रूम आहे ना लेडीजचं, त्या वेटिंग रूममध्ये मम्मी आणि मी वॉशरूमसाठी गेलेलो. तर तेव्हा मी असं हँग करून ठेवलेलं बॅग, आणि मग म्हणजे मी वॉशरूम वगैरे आम्ही हे केलं आणि बॅग हँग करून ठेवलेली आणि माझ्या लक्षातच नाही बॅग घ्यायची. आम्ही घरी आलो, दुपार झाली. मग त्यानंतर काय आलं की आई मला बोलली की ह्यांना फोन लाव, हे वर होते ना वरच्या घरात, तर आवाज जात नाही वगैरे, तर म्हणून फोन लावायला घेतला. फोनला मी बोलली मोबाईल कुठे आहे, मोबाईल कुठे आहे, मी शोधत होती. पूर्ण घरात शोधला, मोबाईलच नाही, साईड पर्स पण नाही. तर मला नंतर आठवलं की मी नाही घरी आणला आहे साईड पर्स, मी तिथेच विसरली आहे. मग लगेच आपण दोघं गेलो पण होतो. आम्हाला शूट करता आलं नाही कारण की मी खूप टेन्शनमध्ये होती आणि खूप घाई गडबडमध्ये आम्ही निघालो. पटापट दुपारी निघालो, तिकडे पोचलो आम्ही. वॉशरूमच्याकडे मी बघितलं पण तिकडे साईड पर्स नव्हतं. आता बट ऑब्वियस खूप तास झाले होते आम्हाला इथे घरी येऊन रेल्वे स्टेशनपासून, तर कोणीतरी घेतलंच असेल. कोणी मोबाईल पैसे वगैरे तर सोडणार नाही. तुम्ही पण बी केअरफुल की जेव्हा पण तुम्ही वॉशरूमला जाल किंवा आपण मॉलमध्ये पण जातो, कुठेही आपण ठेवतो वगैरे पर्स वेर्स वॉशरूममध्ये, मेकअप वगैरे करतो, चेंज वगैरे करतो, तर तुम्ही लक्षात ठेवा आणि तुमचं सगळं सामान लक्षात पूर्वक सोबत ठेवा, विसरू नका कुठेही. आणि माझा फर्स्ट टाइम असं झालं लाईफमध्ये की मी माझा म्हणजे साईड पर्सच विसरली. मी कधीही माझा मोबाईल किंवा काहीच कधी हरवलं नाही. फर्स्ट टाइम हे झालं माझ्यासोबत. आणि अजून एक किस्सा आहे, तो आम्ही तुम्हाला नंतर सांगू. तर तुम्ही इकडे बघू शकता की आता मी तुम्हाला सर्व क्लिअर दिसतोय ना. तर ते कामुळे माहिती आहे का, तर बघा आम्ही समोर 100 वॉटची जी लाईट आहे ना ती लावली, प्रॉपर पूर्ण दिसतोय. 9 वाजले की ती तुम्हाला दाखवतो बघा. रात्रीचे 6:30 म्हणजे पूर्ण अंधार आहे बघा. त्या साईडला दिसतंय, काहीच दिसणार नाही तुम्हाला. आउटसाईडला पण काहीच दिसणार नाही. आणि ह्याचा एक प्लस पॉईंट आहे जे आम्ही तुम्हाला दाखवतो. काजल पकड कॅमेरा. आता त्याचा काय प्लस पॉईंट आहे ना ते मी तुम्हाला दाखवतो बघा. आता बघा इकडे आहे ना लाईट, आपल्याकडे आहे ना लाईट. आता ही लाईट गेली बघा कुठे बाहेर, रस्त्यावर उजेड गेला. दाखव इकडे. आता कॅमेरा दाखव माझ्याकडे, मी तुम्हाला दाखवतो. आता समजा कोण बाहेरून येत असेल ना, तर आता लाईट बघा कुठे सोडली आहे मी, दिसतंय ते बघा, बाहेर सोडली आहे लाईट. तिकडे गेली आहे लाईट. तर म्हणजे हे टोटल आम्ही रोटेशनवर आयडिया, ही माझी आयडिया आहे. तर मी म्हणजे तो रोटेट करू शकतो मी. हे बघा आता इकडे आहे ना, तिकडे पण सोडायची असेल तर पाठी जाते ती. आपण कुठे पण फिरवू शकतो ना, इथे फिरू शकतो, तर तिकडे फिरू शकतो बघा ती लाईट जिन्यावर. तर तुम्हाला ही पण आयडिया कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे एकाच लॅम्प सर्वीकडे आपण फिरू शकतो. तर इकडे बघा डीमार्टला जाऊन आलो. हे सर्व काचीचे आयटम आहेत. घे का जरा आतमध्ये घेऊन जा. आणि ते सर्व आपले 2 पिशव्या. डीमार्ट म्हटलं की होतं शॉपिंग. आणि यावेळी तर मम्मींनी सजेस्ट केलं, मम्मी ही घे पिशवी, बापरे वजन आहे. आणि आपली ही दुसरी पिशवी. आता काय काय आणलं ते तुम्हाला दाखवतो आम्ही.
आता बघा ते लाईटीचा स्विच आमचा बेडरूममध्ये मी घेतलेला आहे. आता समजा मी जर लाईट बंद केली तर बघा आता हे बघा किती अंधार झाला आणि ते पण बंद केली तर बघा म्हणजे बाहेर किती काळोख आहे बघा. ते डायरेक्ट आपल्याला ते लावल्यावरती फुल बाईक दिसते. आता बाईक नाही दिसत आहे बघा. तर असा डिफरन्स आहे. खिडकी बंद करा पाल येईल जाळी लावा. हे बघा ही जाईची खिडकी त्यानंतर ही वाली खिडकी. ओके आणि ते आपलं ते चालू राहू द्या बाहेर. ते छान वाटतं बघा. जाईचं दिसणार आता 8 दिवस 15 दिवस किती दिवस राहणार तर आपल्याला सामान पाहिजे ना. आता बघा आमच्या घरी ना काहीच सामान नव्हतं त्यामुळे आम्हाला जायला लागलं. आणि काय काय सामान आणलं ते मी तुम्हाला एक्सप्लेन करतो एकदम फटाफट आणि एकदम सोप्या पद्धतीने. सर्वात आधी इकडे तुम्हाला दिसतं टी कप्स आणलेत आम्ही वेगवेगळे. तर त्याच्या अगोदर मम्मीला दाखवूया. मम्मी बघ कसं वाटतं तुला ह्याच्यात जर चहा दिली तुला तर कसं वाटेल? छान वाटतंय. चांगलं आहे ना. हा एक असे मस्त वाटतंय. आणि ह्याच्यात जर चहा दिली तर हे पण मस्त आहे. टपरीवर नाही का ग्लास हा, असे असतात ते. पिंक कप ब्लू कप हा आणि बघा हा एक कलर. मस्त आहे. जर हा एक कलर असे 3 कलर आहेत कलरफुल आहे ते मस्त आहे ना. आणि बघा रेड कलर. तर हा एक आपल्याला पडलेला आहे 21 रुपीज. 21 रुपयाला एक कप पडलेला आहे. अच्छा असे किती कप झालेत बघा मी टोटल. किती कप झाले टोटल? 1 2 7 3 4 5 6 7. तर सुरुवातीचे 7 लाईक करणाऱ्यांना चहा फ्री. ठीक आहे. आणि त्यानंतर कोकम ज्यूस म्हणजे काही वेलकम सरबत द्यायला वेलकम जी ड्रिंक द्यायला तर एक ग्लास करायचं. हा एक ग्लास पडलेला आम्हाला 99 रुपीजला. तर मस्त आहे, काच पण जड आहे जाड आहे काचे. जड आहे म्हणजे माणूस हातात गेला तेव्हा खुश होईल. खुश होईल मस्त. तो बोलेल पाणी कम वजन ज्यादा ग्लास काय. हा. ठीक आहे. आता नाही पण आतमध्ये जास्त राहू बी शकतो. खूप मोठा आहे. हा मोठा आहे हा डीप आहे चांगला आहे ते एकदम. तर तिथे बघा 3 तेलाचे पिशवी आणलेले आहेत. इकडे काजलने काय आणले ते चॉकलेट ते लेमनच्या गोळ्या. ते बोलले की ऑरेंजच्या गोळ्या. कशाला आणले ते? तर ती उलटी उलटी आली प्रवासात जायचं पिसं ना. आणि असंच कधी तोंडात टाकायला बरं. हा पूर्वीपासून हे आपण सर्व खात आलोय. ह्याला बघून ना लहानपणाची आठवण येते. 4 आण्याला 2 8 आण्याला 3 असं कसं यायचे. असे होते. 1 रुपयाला 4 यायचे हे बरोबर. मी जेव्हा खायला घ्यायचो तेव्हा. त्यासोबत तुम्हाला आता दाखवतो. पाहुणे वगैरे आले तर टूथपिक घेतलंय. आणि हे काय घेतलंय आपण च्यवनप्राश घेतलंय. जेवणप्रस आपला डबा राहिला ना मुंबईला. हा छोटा थोडा आहे ते पण तिकडे ते पण आहे ते थोडा आहे. चला मी तुम्हाला लाईनीतून एक्सप्लेन करतो. इकडे बघा हे सर्व मसाले घेतले. पनीर मसाला हे मसाला ते मसाला फिश मसाला चिकन मसाला हे सर्व हे ऑलमोस्ट 15 रुपीज ऑफ 10 रुपीज ऑफ बाय 1 गेट 1 फ्री ते आहे. काजू स्वस्त होते म्हणून आणले आहेत. इकडे रवा साखर मसूर दाल 2 किलो मूग दाल आपल्या 2 पॅकेट ओस मला नाश्त्यासाठी आणलेले आहेत. मॅगी मसाला मम्मी रेसिपी बनवणार आहे म्हणून. इथे बघा तांदूळ आणले आहेत वेगळे प्रकारचे जरा ट्राय करायला. मीठ आपल्या बुबूंसाठी बिस्किट हे आमच्या मोठ्या बुबूसाठी बिस्किट हे काजलसाठी बिस्किट काजलने घेतलं तिला. इकडे बघा दही घेतलेलं आहे. पनीर 2 पॅकेट इनो आपलं हे काय आहे चणे हे धना जिरा मिक्स आपल्याला सकाळी पाणी बनवायला. हे काश्मीरी रेड चिली पावडर चिली पावडर दूध आणि हे काय आहे सांग. आवळा सुपारी. कोणाला आवडतं हे? आवळा सुपारी नाही आवळा केंद्री. हा कोणाला आवडतं ते? मम्मीला. आणि खास आजीसाठी आवडतं ना. हा हे आजीसाठी घेतलंय मी. हा. हे आजीला आवडतं ना आमच्या म्हणून घेतलंय ते. आणि इथे बघा अगरबत्तीचा 1 पुडा आजीला 1 पुडा आणि आमच्या घरी 1 पुडा. ठीक आहे. तर शेंगदाणे मूग दाल उडदाची डाळ आणि मोहरी जिरा शेंगदाणे मूग डाळ. ओके अशी सर्व शॉपिंग झालेली आहे. डीमार्टची फटाफट शॉपिंग. तर अजून काय हे काय सांगितलंस ना रवा साखर. आणि एक प्रश्न विचारतो. तुमची सकाळी गडबड झाली का ट्रेनमध्ये? खूप जास्त जास्त म्हणजे खूपच. आणि ती पण पहिल्यांदाच झाली अशी.
कशी काय? झोपलो ना, आधीच गाडी लेट झाली त्याच्यात झोप नाही. 3 तास ट्रेन लेट होती आमची. 3 तास लेट. आम्ही आणि बरोबर 3 तासांनी लेट गाडीत बसलो तरी पण अर्धा तास अजून गाडी थांबलेली. कारण की एसी गरम एवढा गरम होत होता, एसी पण चालू नाही केली होती त्या गरमीमध्ये. आणि एसी चालू केल्यावर गाडी चालू झाल्यावर नंतर झोपलो ना, म्हणजे झोपलो म्हणजे एकदम सुस्त नाही झोपलो, पण सकाळी उठता आहे ना डोळा लागला एकदम. ते स्टेशन आलं तरी माहिती नाही पडलं. व खूपच धांदल उडाली. बिचारी बाजूवाले ते त्यांनी म्हणजे रत्नागिरीवाले उठा तोपर्यंत स्टेशन येऊन. नमस्ते बोल. नमस्ते. हां, आज मी मस्तपैकी रेसिपी बनवते आहे, ते पण बटाट्याची. आणि रेसिपीचं नाव आहे क्रिस्पी पटॅटो बॉल्स. आणि आपण हे बॉल्समध्ये बनवणार आहे आणि क्रिस्पी होणार आहे एकदम. इथे बघा 3 बटाटे घेतले आणि ती पण मोठी आहे जरा अशी. ही बघा साल काढून एकदम स्वच्छ पाण्यात ठेवलेली आहे. आता ही बटाटी आहेत ना, मी किसून घेते किसणीवर. आणि आपली कच्ची बटाटी आहे. कच्ची बटाटी आहेत, साल काढून घेतलेली. बटाटी बघा अशी किसून घेतली आणि किसताना आहे ना पाण्यात किसायची, नाहीतर आहे ना तो किस आहे ना काळा पडतो. आता इथे बघा आपली बटाटी किसून चांगला किस आहे ना दाबून घेतलंय, पाणी काढून सुक्का करून घेतलंय एकदम. बघा आता याच्यामध्ये आपलं बाकीचं साहित्य टाकायचं. पहिलं मीठ टाकते, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि याच्यामध्ये आहे ना मसाले टाकायला बघा कोणते घेतले. धना पावडर घेतले आहे अर्धा चमचा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल चिली पावडर म्हणजे लाल मसाला आपला, आणि 1 पॅकेट मॅगी मसाला. हे आता मसाले आपण याच्यामध्ये सर्व मिक्स करूया. आता याच्यामध्ये आहे ना बाइंडिंगसाठी आपल्याला पीठ टाकायचं आहे. आपल्याला घट्टपणा आपले गोळे व्हायचे आहेत ना तयार, त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये पीठ टाकायचं आहे. मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते पहिलं मी 3 चमचे टाकते आणि लागलं तर आपण टाकूया. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेतलात ना तरी चालेल, पण मी तुम्हाला आहे ना घरगुती दाखवते, म्हणजे बाहेरची वस्तू नको ना. तरी पण एक आपला बाहेरचा आहे टेस्टसाठी मॅगी मसाला. आणि हे मैदा घेतला आहे, मैदा पण 3 चमचा टाकते. लागला तर आपण 1 चमचा टाकू. आता हे आपल्याला आहे ना ह्याच्यामध्ये थोडीशी आहे ना अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट. हे आपल्याला हाताने सर्व दाबून घ्यायचं मळून. इथे बघा बरोबर 3 चमचे मी टाकलेलं आहे पीठ आणि चांगलं बाइंडिंग आलेलं आहे त्याचं. आता हाताला मी जरा थोडं तेल लावते. थोडंसं तेल घेतलंय बघा हातावर. आता याचे छोटे छोटे बॉल्स बनवायचे आपल्याला. आता इथे बघा आपले बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. आणि आता इथे बघा पॅनमध्ये तेल पण तापायला ठेवलं आहे. आता तेलामध्ये आहे ना हे बॉल्स सोडायचे एक करून. आणि पॅनमध्ये असल्यामुळे आहे ना ते लागणार नाही खाली. कढई नाही ना आपली, पॅन घेतला आहे. आणि तेल कसं जास्त तापवायचं नाही, मीडियम तापवायचं तेल. पटॅटो बॉल्स आपण लग्नाला गेलो की आपल्याला आणून देतात ना स्टार्टर. हां तसं. आता हे किती कुक करायचं आपल्याला? लाल होईपर्यंत. आता मी हलवून दाखवते. अशा पॅनमध्ये घेतलं ना ते चिकटत नाही. मी तेल नॉनस्टिक पॅन घेतलं. हां, आणि तेलामुळे ना असे हलवलं की उलटे सुलटे वरून सगळे भाजतात चांगले. आता इथे बघा असे हलवून चांगले वरून काढून चांगले भाजलेत आहे, तरी पण आपण उलटे सुलटे फिरवूया म्हणजे सगळीकडून ते कुक होईल. हां हे असे गुलाबजाम सारखे वाटतायत ना. हां गोल गोल. गुलाबजामचं नाव घेतलंच आहे तर मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. हे बघा आमच्याकडे गुलाबजामचं पाकिट आहे. आम्ही त्याला 2 दिवसांनी बनवणार आहे. येस, पूर्ण बनवणार आहे. खाणार आहे. पूर्ण पाकिट बनवणार आहे. किती बनवते? 3-4 दिवस लागोपाठ खाणार. खूप दिवस झाले ना आपण खाल्ले नाही. हो, आपण स्वीट असं काही खाल्लंच नाही, बरेच दिवस झाले. बाजारात गाजर आले पण आपण हलवा पण नाही बनवलेला. हलवा पण एक दिवशी बनवायला पाहिजे. हो, इकडून आणू गाजर एकदा कुकरमध्ये. कुकरमध्ये. गाजरचा हलवा आता कुकरमध्ये बनवणार आहे. बनवूया.
आता हे बघा असे आज आपला हिरो कुठे गेला? brown पप्पू होत आहेत. हिरो, सगळ्यांचा आवडता पप्पू कुठे गेला? आता आता काकू बिकू नाही शोधत, आता पप्पूला शोधतात. आम्हाला पप्पूला सबस्क्रायबर भेटतात ना, हा. सबस्क्रायबर भेटतात तर पप्पू पप्पू करून पुढे येतात. पप्पू पप्पू करून पुढे येतात. काकी बाजूलाच राहिली. मग शेवटी माझा पप्पू आहे ना तो. पप्प्या पप्प्या पप्प्या. पप्प्या. हे बघ कसे बबल्स कसे येतात आहेत बघ, हो. कारण ते आतून भाजतात आहेत हा. हा. हा आतून भाजतायत. आपण असे आहे ना असे ढवळत राहायचे. तुम्ही पण असंच कुक करा, घाई नका काढू काढायला, नाही तर आत कच्चे वाटते आतमध्ये कच्चे राहतील. हे बबल्स गेले पाहिजे. असे बबल्स येतात ना ते ढवळत राहायचं. बबल्स गेले की समजायचं की पूर्ण कुक झाले, पूर्ण खूप झाले म्हणजे भाजले. भाजले. तेच आता बघा इथे कलर किती मस्त आलाय ना, छान दिसतंय. आणि चमच्याला आहे ना एकदम कडक लागतात आहेत, म्हणजे आपले भाजले आणि बबल्स पण आपले कमी झालेत आहेत ना. हो, म्हणजे समजायचं की आपलं झाले झाले भाजून. तळून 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 झाले. फ्राय करून असे तळायचे मस्तपैकी. आणि हा गॅस आहे ना मीडियम वगैरे बारीक काही नाही केलाय. जो कमी पेटतो ना त्या गॅसवर केलाय मी. हे फुल गॅस आहे पण कमी पेटतो तो, म्हणजे त्याच्यापेक्षा हा अर्धा पेटतो. आणि आपण फ्लेम जराही स्लो किंवा मीडियम वाढवली असं काहीच केलं काहीच नाही. नाही केलंय. कमी गॅसवर, हा. म्हणजे हा कमी गॅस पेटतो ना त्याच्यावरतीच हो. केले आहे. हा. आता आपली झालेली आहे. आता आपण काढूया. आणि काढताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, काढताना आपण आहे ना गॅस बारीक नाही करायचा. कारण का माहिती आहे, तेल थंड झाला ना हे आपले बॉल्स आहे ना तेल खेचून घेतात आणि तेलकट होतात. टिप्स ही. हां, काढून झाल्यावर आपण गॅस बंद करायचा. आता तुला सुगंध आला. आला. आता हे बघ, आता मी गॅस बंद आता करणार. गॅस बंद करते. आता गॅसचं काम झालं. आता अजून एक प्रोसेस आहे, एवढीच नाही प्रोसेस आहे ना पुढची हो. अजून. पण आता हे तेल पहिलं मी काढून घेते. हा. आणि हे तेल आपण ताजं तेल आहे ना, हे तळलेलं, हे आपण आहे ना 2 दिवस जेवणासाठी वापरायचं. हो. काही आपण तुम्ही स्वयंपाक करताना त्याच्यासाठी हे तेल वापरायचं. हे तेल काय खराब नसतो. आणि बाहेरचं तेल कसं त्याच्याचं 100, 150, 200, 1000 समोसे तळतात आणि ते तेल ठेवतात, ते करपलेलं असतं. त्याच्यामुळे खोकला येतो आपल्याला, म्हणून बाहेरचे पदार्थ कोण खात नाही जास्त. आता बघा इथे पॅनमधलं तेल सर्व काढून घेतलं. इथे बघा डब्यामध्ये, हा डब्यामधला तेल थंड झाला की झाकून ठेवायचा आणि तो आपण जेवणाला वापरायचा. परत आपण त्याच्यामध्ये काहीतरी तळू पण शकतो. आता इथे पॅनमध्ये बघा तेल नाही घेतलंय मी, तेल सगळं कमी, काढून घेतलंय बघा, हा. कारण तो पॅन तेलकट आहे ना. आता इथे मी गॅसवर परत ठेवला आहे. त्याच्यासाठी बघा आता पुढचा प्रोसेस काय आहे. थोडासा जिरा घेतलाय, पाव चमचा कढीपत्त्याची पानं 4-5 बारीक कापून घेतले आणि 2 हिरवी मिरची घेतली आहे, उभी चिरून घेतली आहे. हा जरा जिरा ना चांगला फ्राय करून घ्यायचा मस्त तेलामध्ये. तेल त्या पॅनमध्येच आहे ना, तेलकट आहे ना तो पॅन बघा, आहे ना. आता मी त्याच्यामध्ये 2 चमचे सॉस टाकते. गॅस बारीक करते. हा नॉर्मल टोमॅटो सॉस आहे. तुम्ही हा. कोणताही सॉस म्हणजे तिखटवाला वगैरे यूज करू शकतात. हा हो ना, हां, अकॉर्डिंग टू टेस्ट. कोणाकोणाला तिखट हवं असतं, मिडियम हवं असतं त्यानुसार. आता मी त्याच्यामध्ये बॉल्स टाकते. कुरकुरीत पडला काहीतरी त्याच्या खाली, मिरची पडला. आता म्हणजे त्याच्यामध्ये balls पडले. हे बघा सॉस टाकते. पहिले 1 चमचा टाकून घेते. वा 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 वा. ही रेसिपी एवढी म्हणजे अट्रॅक्टिव्ह आहे ना, दिसण्यात पण खाण्यातून एवढी डेलिशियस असणार आहे, म्हणजे सगळ्यांनीच ही ट्राय करा रेसिपी. आता गॅस बंद करते आणि तुम्हाला पॅनच दाखवते. हे बघा जिरा सर्व त्याला लागलाय ना, सॉस बॉल्सना लागला की नाही. जराही कढईला चिटकला नाही आहे पॅनमध्ये, सगळं लागलंय. बघा पॅन कोरडा, एकदम कोरडा. जसं काय केलंच नाही आपण केलंच नाही काय. हो, नॉनस्टिक आहे ना म्हणून. आता टेस्ट करायला आपले पप्पू महाराज रेडी होत आहेत. आज ते जरा थकलेत. ॲक्च्युली आम्ही सगळेच थकलो आहे. हां, आजच आलो आहे ना. हे या एक. तिथे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. चला दोघांनी एक टेस्ट करायला उचला. सुद्धा रेडी. चला एक उचलून उचला. रेडी आहे. शिंग. आणि एक आहे ती माझी आहे. हां, गरम आहे काय.
केलं तोंडात. नाही बघ चावल्यावर आहे ना गरम. मस्त आहे, मस्त आहे. अप्रतिम. लग्नाला आला असं वाटतो ना. मस्त आहे ना. तसं तुम्ही सर्वांनी बनवा आणि बनवून खा पटकन. पटकन बनवून खा. जसं आम्ही खाणार आता पटकन. बाय बाय. बाय बाय.